जळगावमधून एक ब्रेकिंग बातमी येते. शरद पवार यांचं जळगाव विमानतळावर आता आगमन झालेलं आहे. रोहिणी खडसे, गुलाबराव देवकर यांच्याकडून त्यांचं जोरदार स्वागत सुद्धा करण्यात येत आहे. पवारांचा ताफा आता जामनेरच्या दिशेनं पुढे रवाना होतोय. आत्ताच्या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. शरद पवार यांचं जळगाव विमानतळावर आगमन झाल्याचं आपण पाहतोय. खरं तर मंत्री गिरीश महाजन यांच्या बालेकिल्ल्यामध्ये आज शरद पवार असणार आहेत. यावेळी आपण पाहतोय विमानतळावर रोहिणी खडसे आणि गुलाबराव देवकर यांच्याकडून शरद पवार यांचं स्वागतही करण्यात येत आहे.